Non, sans vrai. Sangna. Eh. Tuz nam sangna. Tuz nam sangna. Mana ye te. Asangna. Nirmik sangna nirmik. Te band kar de game James band kar ha. Ha wo bas wo maja kada wo edit bas. Asa bas net. Ha. Tuz nam sang. Nimik. Nimik. काय नाव तुझं सांगितलंस निमिक निमिक म्हणजे निर्मिक निर्मिक त्याचं नाव मी ठेवलेलं आहे आणि याच्यात माझ्यात का एक दिवसाचं म्हणजे त्याची सेवा सात ऑक्टोबर आणि माझी 9 ऑक्टोबर बर्थ डेट आहे आणि एक दिवस थरा थांबायला काय झालं होतं एक दिवस सोबतच नसतं का वाढदिवस साजरा केला मी 9 ऑक्टोबर आणि हा 7 ऑक्टोबर किती वर्षाचं अंतर याच्यात तुझं किती वर्ष किती वय झालं आता 8 वर्ष बघा म्हणजे याच्या माझ्या तर याच्यात किती 32 वर्षाचं अंतर आहे पाहिलं ना टाइम आहे तुझ्या 32 वर्षानं लहान आहे का नाही नाही मोठी आहे हां तर याचं काम ॲक्च्युली काय ना निर्मिक नाव होतं ना तर हे मला नटू झाली 2013 आणि हा 2015 आणि मग मला मुलगा जर झाला असता तर त्याचं नाव मी निर्मिक ठेवणार होते पण मला मुलगी झाली आणि बहिणीला मुलगा झाला मग आता त्याचं नाव मी निर्मिक मी स्वतः ठेवलं आणि निर्मिकचा अर्थ काय माहिती आहे महात्मा फुलेंची निर्मिक ही संकल्पना आहे निर्मिती करणारा आणि माणसाची निर्मिती माणूसच करतो आणि माणसाला निर्मिक ही संकल्पना दिलेली आहे सो हे फुले शाहू आंबेडकर या चळवळीशी निगडीत असलेलं निर्मिक हे नाव आहे त्याचा खूप मोठा हे आहे आणि नत्रभविरी हा शब्द आहे निर्मिक आहे की नाही आणि त्याच्यामुळे मी त्याचं नाव ठेवलं होतं सो त्याला बोलताच येत नाही बरोबर आहे की नाही निर्मिक असं त्याला म्हणतात निमिक म्हणतात म्हणजे थोडंसं काय स्पेशल चाइल्ड असत ना तसं त्याला बोलता येते म्हणजे तो उशिरा बोललेला असतो आणि आज त्याचा वाढदिवस आहे तर तुम्ही सगळे त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्या आहे ना आणि आमच्या दोघांचे वाढदिवस एक दिवस आड आहेत त्यामुळे आता सगळेच इकडं असल्यामुळे मग मी इकडं आले एक दोन प्रकरणं आहेत माझ्याकडे त्या हातावर आहेत मग सगळं एकत्रच घेऊन मी चलते साठ्या दुपाट्या ज्याला म्हणतो ना आपण साठ्या दुपाट्या घेऊन आपण सगळं चलत असतो तर तुम्ही सगळ्यांनी त्याला शुभेच्छा वाढदिवसाच्या द्या थँक्यू सो मच सध्या पुण्यात आहे मी थँक्यू बोल ना माझ्या घरातलेले हा फार शाय मन पोरगाय फार लाजरा बुजरा आणि कॅमेऱ्याच्या पलीकडे असला जर आगाव आहे ना असला आगोचर आहे ना लेट्स भयंकर तर तुम्ही सगळ्यांनी त्याला शुभेच्छा द्या थँक्यू